हॅलो फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं स्वागत करते. मित्रांनो, या भागात आपण एक बटव्याचं डिझाईन किंवा पर्सचं डिझाईन क्रोशाचं बघणार आहे. हा एक सुंदर बटवा केलेला आहे पहा. आता याचं हे जी डिझाईन आहे याच्यात फक्त खांब, साखळ्या आणि खांबावर खांब समोरून हे तीनच टाके वापरलेले आहेत. तर हा बटवा करण्यासाठी आपल्याला 6च्या पटीत टाके घालावे लागतील. म्हणजे जसे इथे मी 72 टाके घातलेले आहे किंवा 72 साखळ्या केलेल्या आहे. 72 साखळ्यांनी सुरुवात केली आहे आणि 72 साखळ्या करून त्याचा पूर्ण गोल करून घेतला आहे आणि मग 3 चेन करून, जी खांबाची उंची 3 चेन असते म्हणून, आणि मग प्रत्येक साखळीवर खांब घातलेला आहे. असे 72 खांब आपले खाली आले आहेत. त्याचे मी 2 ओळी करून घेतल्या आहेत आणि मग ही विण सुरू होते. तर असंच आपल्याला आता डिझाईन करायचं आहे. तर हे डिझाईन कसं करायचं आहे हे आपण आता बघू. मुख्य डिझाईन बघायचं आहे आपल्याला. तर जसं या डिझाईनचा उपयोग करून इथे बटवा केला आहे 2 रंग वापरून, तसंच इथे मी एक पर्ससुद्धा केलेली आहे. साधी पर्स पहा मित्रांनो, किती सुंदर दिसते आणि याला एक तुम्ही हँडल केलं की अतिशय सुंदर अशी तुमची पर्स तयार होईल. तर ही पर्ससुद्धा करायला आपण तीच विण वापरलेली आहे. मग ती विण कशी करायची, ही जी विण आहे ती आपण आधी बघू. या विणीत आता हा जो भाग आहे इथे त्याला शेल म्हणतात, शिंपलं. तर तो एक शेल आहे आणि इथे जे आहेत हे सगळे खांबावर खांब घातलेले आहेत. तर आपण हे डिझाईन करण्यासाठी आता 13 टाक्यांनी सुरुवात करू. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही गोल विणत असाल तर 6च्या पटीत टाके घालायचे, म्हणजे बरोबर आपल्याला डिझाईन तयार होईल, डिझाईन सेट होईल त्याच्यात. पण जर सरळ विणत असाल, म्हणजे फक्त एक शालीत वगैरे समजा ही विण आपण घालणार असू, तर मग त्यासाठी तुम्हाला 6च्या पटीत +1 असे टाके घालावे लागतील. कारण हा शेवटचा जो टाका आहे तो तुमचा गोल नसल्यामुळे तो तुम्हाला जास्तीचा घालावा लागेल. तर एवढं लक्षात ठेवायचं. आणि तुम्ही अशी पर्स किंवा ही विण तुम्ही शालीसाठी वापरू शकता किंवा असे सुंदर सुंदर बटवे सुद्धा करू शकता. आता ही विण कशी करायची हे आपण आधी बघू. त्यासाठी मी आता निळा लोकर घेऊन त्याच्यात आपण 2.5 mm ही निडल घेतलेली आहे आणि क्रोशे हुक, आणि त्याच्यात मी 13 आपण साखळ्या घालून ठेवणार आहे. कारण तुम्हाला माहिती आहे 6च्या पटीत घालायच्या, पण जर सरळ काम करत असाल तर मग 6च्या पटीत +1. त्यामुळे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. तर या 13 साखळ्या घातलेल्या मी आता या प्रत्येक साखळीवर खांब घालायचा आहे. पण तुम्हाला माहित आहे की खांब जर घालायचा असेल तर सुरुवात खांबाची उंची 3 चेन एवढी असते. त्यामुळे 3 चेन आपण आणखीन करून घेऊ आणि मग 4थ्या चेनपासून खांब घालू. तर 1 2 3 आणि या 4थ्या चेनपासून मी खांब घातले. तर आता प्रत्येक चेनवर खांब घालायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. हे 13 खांब घातले, म्हणजे 13 आपण साखळ्यांनी सुरुवात केली आणि त्यावर 13 खांब घातले. झाले. आता यानंतर दुसरा रो जी आहे ते काय करायचं, आपण परत 3 खांबांनी याची उंची वाढवायची आहे 3 साखळ्यांनी. तर 3 साखळ्या केल्या आपण आणि पलटवलं काम. आता यात आपल्याला 2 खांब, 1 साखळी, 2 खांब घालायचा आहे. तर 2 खांब घालायचा कुठे आपल्याला, तर 2 टाके सोडून. तर हा पहिला खांबावर खांब झाला हा,
नंतर 2 सोडायचे आणि तिसऱ्या ह्याच्यात टाक्यात घालायचं आहे, गॅपमध्ये नाही. तर तिसऱ्या टाक्यामध्ये आपल्याला 2 खांब घालायचे. तर हे 2 खांब घातले मी. तिसऱ्या ह्याच्यात 2 खांब घातले आपण. मग 1 साखळी आणि पुन्हा त्याच ठिकाणी 2 खांब. पुन्हा इथे 2 खांब घातले. हे झाले एक शेल किंवा एक शिंपलं म्हणतात याला. 2 खांब, 1 साखळी, 2 खांब. आणि हे कुठे घातलं आपण? तिसऱ्या टाक्यामध्ये. 2 टाके किंवा 2 स्टिच सोडून दिल्या. आता यानंतर आपल्याला खांबावर खांब करायचं आहे, फ्रंट पोस्ट म्हणजे समोरून खांबावर खांब. आठवत असेल तुम्हाला वर लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर पुढच्या याच्यात परत 2 खांब सोडायचे आपण, 2 स्टिच सोडायच्या. तर 1 आणि 2 ही स्टिच सोडली. या तिसऱ्या खांबामध्ये पुन्हा लक्ष द्या, आपण हे 2 खांब सोडून देणार आहे. या तिसऱ्या खांबामध्ये आपल्याला खांबावर खांब घालायचा आहे आणि तोही समोरून म्हणजे फ्रंट पोस्ट DC, फ्रंट पोस्ट डबल क्रोचेट. म्हणून मी हे 2 अडी घेतली, 2 खांब सोडून दिले. तिसऱ्या खांबात अशी सुई घातली. आठवत असेल तुम्हाला खांबावर खांब, त्याची लिंक वर देत आहे मी, तुम्ही बघू शकता. आणि मग त्यात आपल्याला हा खांबावर खांब घातला. खांबावर खांब तिसऱ्या ह्याच्यात. आता इथून परत 2 खांब म्हणजे एक शेल करायचा आहे, तोही 2 टाके सोडून. तर हे 2 टाके मी सोडून दिले आणि तिसऱ्या टाक्यामध्ये पुन्हा 2 खांब घालणार आहे आपण. एक चेन म्हणजे साखळी आणि पुन्हा त्याच ठिकाणी 2 खांब. आणि नंतर हे जो आपल्याला परत खांबावर खांब घ्यायचा आहे 2 खांब सोडून. तर हे 2 खांब सोडणार मी तिसऱ्या खांबावर खांब, पण फ्रंट पोस्ट म्हणून फ्रंट पोस्ट डबल क्रोचेट हे आपण इथे केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली ही दुसरा रो पूर्ण झालाय. आता तिसरा रो करताना परत आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे 3 आपण चेन करून घेणार, पलटवणार. आणि आता तुम्हाला काय करायचं, इथे 1 चेनची गॅप तयार आहे आपली. तर तिथेच आपल्याला 2 खांब, 1 साखळी, 2 खांब असं करायचं आहे. तर 2 खांब केले मी, 1 साखळी आणि पुन्हा 2 खांब. इथे तुम्हाला रंग बदलायचा असेल तर तुम्ही रंगही बदलवू शकता. दर 2 झाले की आपण रंग बदललेला आहे बटव्यामध्ये आणि पर्समध्ये, तसा रंगही बदलवू शकता तुम्ही. तर हे इथे खांबावर खांब घेतले मी, गॅपमध्ये 2 खांब, 1 साखळी, 2 खांब. आता आपल्याला काय करायचं आहे, परत बॅक पोस्ट डबल क्रोचेट. मागच्या वेळेस फ्रंट पोस्ट झालं, तर आता बॅक पोस्ट डबल क्रोचेट. म्हणून आपण हे इथून समोर घातलं. आणि जर गोल विणत असाल तर प्रत्येक वेळेस फ्रंट पोस्टच करायचं, मग बॅक पोस्टचं काम नाही. आणि हे परत मी काय केलं, बॅक पोस्ट डबल क्रोचेट, 2 खांब सोडून. आणि मग पुढे परत काय करायचं, पुढच्या ह्याच्यात 2 खांब, 1 साखळी, 2 खांब. ते कुठे, या गॅपमध्ये. तर या 1 चेनच्या गॅपमध्ये 2 खांब, 1 साखळी आणि 2 खांब. आणि परत बॅक पोस्ट डबल क्रोचेट, कुठे, 2 खांब सोडून. तर 2 खांब सोडले आणि हा इथे बॅक पोस्ट डबल क्रोचेट. ही झाली तुमची विण. हा बॅक साईड आहे, ही समोरून. आवडली मित्रांनो? आता यात परत रिपीट करायचं असेल तर तुम्हाला रंग बदलायचा असेल तर इथे रंगही बदलवू शकता. एक लक्षात घ्यायचं, रंग बदलताना कुठे बदलायचा, 1 स्टेप आधी बदलायचा, इथे नाही बदलायचा. हां, आता इथे जेव्हा तुम्ही आहात तर इथे तुम्हाला रंग बदलावा लागेल आणि रंग बदलवून मग 3 साखळ्या कराव्या लागतील आणि मग पुढचं सगळं नेहमीसारखं. म्हणजे आपल्याला परत 2 खांब याच्यात करायचे, गॅपमध्ये 2 खांब, 1 साखळी, 2 खांब आणि याप्रमाणे. तर आपली ही सुंदर अशी विण तुम्ही बटवा करायला किंवा पर्स करायला किंवा शालीसाठी वापरू शकता. मला वाटतं तुम्हाला ही विण नक्कीच आवडली असेल. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. थँक्यू.